कृपया इकडे लक्ष द्या. तुमच्या खुर्चीचं पट्टो घट्ट बांधून घ्या, कारण तुमच्या स्वप्नातला विमान आता आकाशात उडतला असा. अरे द्या, सपन होता. म्हाका वाटला कोकणात पोचलं इमानान. गांववाल्यान 4 वेळा तयारी केलंय इमानान गावाक जावची, पण कसला काय. फेसबुकार पोस्टी टाकलंय. यंदा गणपतीक इमानान, यंदा शिगम्याक इमानान, यंदा काजी काढू गावाक इमानान, इतक्याच कित्याक यंदा मतदान करू गावाक इमानान असं सुद्धा टाकलंय. काय करतलंय, तोंडार आपटलंय मी. आता लोक फेसबुकार टॅग करून विचारतात, मयेकारणी इमान तुझा खंय पोचला. किसल्या तोंडान तांकां मी सांगा. सध्या महाराष्ट्रातल्या जनतेचे मूलभूत प्रश्न काय माहीत असत ना. सुशांत, वजे, शिल्पा शेट्टीचो गो आणि काय. तर रस्ते आणि खंय इमाना खंय विचारतात तांकां, तारावळा बाजूकच. बरं, तर फेसबुकावरचे पोस्ट मारानी, पण आमच्या गल्लीतली माशेवाली ती हाली मासे हाडूक गेलोय का 7 घालून विचारता, काय घे मयेकारणी केव्हा जातोय गावाक इमानान. त्याचं झालं काय माहीत असा. आमच्या सासऱ्यांका ना बोंबील आवडतं आणि गावाक थोडे बोंबील गावनच नाही, म्हणून तिका सांगलेलं हाल्या इमान चालू झाला मा काय 500 रुपयाचे म्हाका बोंबील दी, गावाक घेऊन जातले म्हणा. तर कसला काय, आता रोज 7 घालून विचारतली, काय घे बोंबील घ्यावं पडते काय सांगतलंय तिका सांगा. माझ्या इज्जतीचो पतारो झालो त्या बासरी मार्केटात. काय सपना बघले होते माहीत असं तुमका. गावाक जातलंय ओले बोंबील घेऊन आणि चवळेचो पालो घेऊन येतले ताजो आणि मोमा घेऊन भाजी करतले. गावासून ची घाडतलंय आणि खरवस करतले आणि सबन चाळीक वाटतले. सगळ्याच माझ्या सपनार ना यांच्यानी बुलडोजर फिरयले. गावातल्यांका दबाजाच सांगले होते, तुम्ही पेजेक तांदूळ घाला, मी पेज जो गावाक येतोय. पण कसला काय, यांचा तारीख पे तारीख आणि तारीख पे तारीख. पेज कसली आणि कसला काय. आमचे तारी तडे लाल चिऱ्यावर बसले असत इमानान येणाऱ्या पर्यटकांची वाट बघी. तवसं त्यांच्या टकलेचा शाब इमानतळ झाला. आता तुम्ही म्हणताले ती 12 महिने रडत असता, आता ही काही इमानान जाऊ कसा परवडताला. पण ते पेट्रोलाचे किमती बघतात ना कितके वाढले ते. आणि रेल्वेन जाऊचा त्यांचे 12 महिने फुल, केव्हा टिकटी गावनत नाही. आणि टिकटी गावले तर ते फास्ट रेल्वे असत ते एक तर कणकवल्याक रावतले नाही तर गोयाक. आम्ही मधल्यानी काय उडके मारूचो स्टेशन इला काय. बरा स्टेशनार गेलो तरी स्टेशनापासून घरात जाऊ 350 ते 400 नाही तर 500 रुपये खिशात होय रिक्षेवाल्यांका देऊ. त्यापेक्षा ह्या बारा ना 1.5 तासात घरात गावाकडे जातलू आणि तितक्यात पैशात त्याचा वापूस तोच. आता तुम्ही दोष दिलेला देवाचा काहीतरी आड मिळू येता म्हणा. पण माका सांगा, आपल्याच लेकरांच्या इतकासा देव आडवं येत काय, कसं देवचं नाही. आणि आपली लेकरा बा लांबसून आपटा धोपटाच्या आधी जर देवाधर्माच्या कामाक येतं तर देवाक नको जायत काय. कसा असा, तुमच्या जर मनाकडे काय वाईट येता तर देवाक एक 5-10 रुपयाचा काहीतरी दिया आणि भागाय ना. देवाचे काय मोठे अपेक्षा नसतं, तू त्याका वाईट काय दिला तरी तो खुश. अपेक्षा आमचेच असतं. आणि ते 800 कोटी जे मंजूर झालेले त्याच्यातले 400 कोटी खाल्यात असतले, त्याच्यातले 5-10 रुपयाचा व्हिडिओ देवाक दिया, देवाय खुश. त्या म्हणतात देव दिता आणि निरंकार पाठ घेतात, असली असं गत झालेली असा. तो अण्णा नायक आता 3ऱ्यांदा येलो तरी आमच्या इमानाचा उतराचो काय पत्तो नाही असा. कोणाची तरी एकाची पोटाभाराची रवली असतली म्हणा ने पाठी पाय वडतं. अरे पण तुमची पोटाभारा सर, आमच्या खिशात जी होती नाही होती ती चिल्लरे सोपं दिली. आता पाहिले 50 नेते होता आमच्याकडे, मोठी पोज असलेली. पण यांची आमचातली धुमशानं असतात ना, त्याच्यामुळे आमची कामं अशी रखडतात आणि त्यांची शाप म्हातारी होतात ती कामं. ज्यांची जमिनी विमानतळात गेले ना ते वरती जाऊच्या आधी तरी त्यांच्या जमिनीत विमान उतराली, आता त्यांची इच्छा पूर्ण राहात. नाही तर त्यांची भूता बना तुमच्या मानगुटीत बसतील. माका सांगा, बाईच्या गव्हाची दरवर्षी उद्घाटना करतात, इतको पैसो खतखततात तर त्या वाढवा तरी एक घाला. पैसो खाऊन का तुमची पोटाभाराची नाही. एक म्हण असा, पाय गेले शेतात तर हात जातले तोंडात. ती म्हण आता अशी बदलू होई. पैसो गेलो यांच्या खिशात तर इमान उतारताला मालवणात. इतके पैसे खाताले तरी खाऊन ती पोटा फुटा गेली आहोत. आता तरी तर इमान उतरा. जमिनीवरसून ना डोंगर फोडून येणाऱ्या त्या रेल्वे काही इतकी वर्ष लागली नाही होती, तितकी आहे त्या हवेसून येणाऱ्या इमानाक लागली. माका सांगा, कोणी आपल्या आवशिक सांगला असताला तुका इमानान गावा घडते म्हणा, त्यांचा मरो. पण ज्यांच्यानी ना आपल्या बायलेक सांगला असताला तुका इमानान वडतंय, त्यांचा काय झाला असताला याचा तरी काय विचार करा. आणि माका सांगा, इमान वारे काय तुम्हीच करूचे, आमच्या पण वाद लाभा घेऊन त्या इमानान जाऊचा, आमच्याकडे तरी वाद लक्ष द्या. दरवेळी ना इमानान गावाक जाणं आमच्यासारख्या सामान्य माणसांना नाही परवडला असतं. त्याचे तुम्ही आधीच दिवस फिरयले. पण काय असा,
आपलं जवळचा माणूस कोण गेलो तर निदान त्याचे शेवटचे अंत्यसंस्कार करूक शेवटचा तोंड बघूक तरी जाऊक मेळला असता इमानाच्या निमतान तितक्याच काय तसून. पण ताय तुमच्यान भगवाना नाही. तुमचा काय असा तुम्ही कोणाक श्रद्धांजली दिवक पण ना इमानान जातात. पण वायद आमच्याकडे लक्ष दिया. मड्या वर्षांना ताईयेवरचा लोणी खाताना बरा दिसता. पण आज बरा दिसता पण फाल्या केव्हा ना केव्हा तर अजीर्ण होतालाच. नको लोकांचे गाळी घेऊ इतके. देवाच्या नाही पण त्या नेत्याच्या कृपेन जर इमानात चालू झाली तर ते इमानात स्वागत करूक ना मालवणीत बालमानसा थया. नाही तर ती नटोरगी हाडून ठेयशात आणि ती म्हणती आओ आओ कोकण में आपका स्वागत है. असा जर म्हाका दिसला तर तुमका देवाशान सांगतत थंयच्या थंय चप्पल काढून तोंडाक फोडतले. नाही त्यांची तोंडाक फोडले ना तर नावाची मय करीन नाही. आणि काय करतात ती बेगिना सुरू केल्यात. बेगिना सुरू जर नाही केल्यात तर ती धाव पडतील. यंदा आम्ही जर शेणी घातले तर आमच्या नावान आरड मारू नको. आमका ते रिकामी जागा बघवत नाही. आधीच आमचे नाटी तुटीचे जमनी तुमच्या मड्यार घातले तेव्हा सुरू करा बेगिना. काय असता जमीन आमका रिकामी दिसले की आमचं जजीव कसो कसो होता. इतक्या त्या जमनीत बरे मोठे काजी झाले असते आमचे आणि काजी येतले असते. आणि मीडियावाल्यांका ना हात जोडून सांगतोय बाबा रे आता तरी व्हायचा असा नाही विषय तो उचलून धारा. आताशा रिकामीच असताल्या करीना बाळते झाला आणि त्याच्या जिला चोय रे बारसोय झालो. रिकामी असतात ना तो आता भाडे तरी वाद लक्ष घाला. ते असणार आणि आम्ही आश्वासणार. दरवर्षी सांगतात गणपतीक चालू होताला दिवाळीक चालू होताला आणि आम्ही येडी आम्ही ह्याच वर्षा समजतू. किसल्या वर्षा चालू होताला किसल्या वर्षाच्या गणपतीक चालू होताला ता मात्र ते नाही सांगणं. म्हाका सांगा ह्याच्यात कठीण काय असा. ह्यांच्यानी जर ठरवला तर उद्या इमान उतरात. पुन्हा असता माझ्यान झाला नाही आता ह्याच्यान कसं जाता बताच बघूया. म्हणान ना हे एका दुसऱ्याच्या कामात मोडो घालतं. ह्या जन्मात तरी गावाक इमानान जाग मिळत काय नाही तर त्या रवा नाटकच माहिती. बाबा देवा तिया तरी आता त्या 12-5चा गणित याक कर आणि त्या इमान मात्र मालवणात उतार. गावाला तुमका पण गावाक इमानान जाऊचा असा मा असा ना तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि त्यांच्यापर्यंत पोचवा तर ते त्यांच्या कानावर जाईल.